ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 1064 77. तळकोकणात नागपंचमी हा सण अत्यंत श्रद्धेनं, पारंपरिक उत्साहात आणि निसर्गाशी जवळीक साधत साजरा केला जातो. कोकणातील समृद्ध जैवविविधता आणि शेतीप्रधान संस्कृतीमुळे या सणाला सिंधुदुर्गात एक वेगळंच महत्त्व प्राप्त होतं. सिंधुदुर्गातील घरोघरी नागपंचमीच्या निमित्तानं मातीच्या नागाची प्राणप्रतिष्ठापना आणि पूजा केली जाते. नागाला सुवासिक फुलांचा हार, जाईजुई किंवा पांढऱ्या फुलांची उधळण, धूप आणि दीपक दाखवला जातो. भाताच्या लाह्यांचा नैवेद्य विशेष दिला जातो. तर दुपारी हळदीची पानं, त्यावर पसरवलेले तांदळाचे पीठ आणि आतमध्ये ओल्या खोबऱ्याचे आणि गुळाचं सारण भरून वाफेवर तयार केलेले खमंग पातोळे नैवेद्यासाठी आणि खाण्यासाठी आवर्जून बनवले जातात.